हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी. भिकूज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर वडी सगळ्यांनाच खायला आवडते. कोणत्याही सीझनमध्ये घराघरात आवडीचा पदार्थ म्हणून कोथिंबीर वडी खाल्ली जाते. तर चला सुरू करूयात. सर्वप्रथम लागणारे साहित्य पाहूयात. कोथिंबीर एक जुडी व्यवस्थित साफ करून बारीक चिरून पाण्यातून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. अर्धी वाटी पांढरे तीळ, चवीसाठी मीठ, 1 चमचा जिरे, 1 वाटी बेसन, लसणाच्या पाकळ्या आणि छोट्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता प्रथम एका मिक्सरमध्ये लसूण, मिरच्या आणि जिरे टाकून पेस्ट करून घ्यावी. एका भांड्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊन त्यामध्ये पांढरे तीळ, केलेली पेस्ट, मीठ, बेसन टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यावे. येथे एक टीप, पाणी बिलकुल टाकू नये, कारण आपण मिश्रणात मीठ टाकल्यामुळे त्याला पीठ मळण्याजोगे पाणी सुटते आणि तेवढे पाणी पुरेसे आहे. वरचे पाणी टाकले तर वडी पातळ होऊन तुटण्याची शक्यता असते. आता त्याचे रोल्स करून घ्यावेत. मग एका पातेल्यात पाणी घेऊन त्यावर चाळणी ठेवावी. आता रोल्स चाळणीमध्ये ठेवण्या अगोदर त्याच्यावर थोडे तेल लावून घ्यावे, त्यामुळे ते चाळणीला चिटकणार नाहीत. नंतर ते रोल्स चाळणीवर ठेवून घ्या. चाळण झाकून साधारणतः 15 मिनिटांसाठी वाफवायला ठेवावी. 15 मिनिटांनी झाकण काढून थंड होण्यासाठी ठेवावे. थंड झाल्यावर त्याचे काप करावेत. एका कढईमध्ये तेल गरम करून मध्यम आचेवर वड्या चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्याव्या. आणि एका डिशमध्ये काढून घ्यावी. ही वडी इतकी चविष्ट लागते, ती न तळता खाल्ली तरी खूप छान लागते. तसेच तुम्ही ही वडी सॉस किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशी ही खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीरची वडी नक्की करून बघणार ना? जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही अशा रेसिपीज दररोज आपल्यासाठी घेऊन येत असतो.